नमस्कार मित्रांनो, मी यश सुरू आहे. कशा आहात? मजेत ना? मजेतच असला पाहिजे. सफर एक चॅनलचा आजचा पहिलाच ब्लॉग आहे आणि पहिलाच ब्लॉग मी करायला आलो आहे परेल वर्कशॉपमध्ये. तर परेल वर्कशॉपसोबत आम्ही अरुण दत्ते सरांच्या वर्कशॉपमध्ये व्हिजिट करणार आहे, परत राजन जड यांच्या वर्कशॉपमध्ये व्हिजिट करणार आहे आणि परेल वर्कशॉपच्या सिद्धेश दिघोळे सरांच्या वर्कशॉपमध्ये आम्ही आज व्हिजिट करणार आहे. तर चला आजचा पहिला ब्लॉग आपण बघूया. आता परेलच्या मेन गेटला आहे, परेल वर्कशॉपच्या मेन गेटला आहे. तुम्ही बघू शकता तेवढ्या गणपतीचे आगमन आहे. आता हा कोणता गणपती आहे? बँड्राचा सम्राट. 17 तारखेला 17 सप्टेंबरला याचं आगमन आहे. सगळ्या गणपतीचे बाहेर बॅनर लावले. जास्त करून सिद्धेश दिघोळे सरांच्या मूर्त्या आहेत या कारखान्यामध्ये. तर आता आपण आज जाऊया, इकडनं सोडतात की नाही बघूया आता पुढून, नाही तर मग बॅक साईडने जाऊया. खूप साऱ्या ट्रॉल्या आल्या तिथे. इकडे पण तुम्ही बघू शकता तुळशीवाडीचा महाराजाची ट्रॉली आली आहे. नवीन कारखान्यात जागा नाहीत म्हणून बाहेर समोर देवीचं प्रभावळ आहे. समोर मालाडचा राजा बनतोय, त्यांचं 3 सप्टेंबरला आगमन आहे, मालाडचा राजा. पुढे आपण जाऊया, पुढचे पण तुम्हाला सांगतो कोणते कोणते गणपती घडतात आहे. समोर जी मूर्ती आहे ती काळा चौकीचा महागणपतीची. नीचे उतारो ना. ही जी समोर मूर्ती बघतायत आहे ही काळा चौकीचा महागणपतीची मूर्ती आहे. मागे गोड गणपतीची मूर्ती आहे, गरुडावर एका घेतलं मागे पुढे ब्लॉकमध्ये. इथे बघू शकता तुम्ही खूप मूर्त्या आहेत. मूर्त्या आता घडतात आहेत, सगळ्यांचं आगमन होणार आहे. समोर ग्रँड रोडचा राजा आहे, ग्रँड रोडचा राजा बनतो आहे. साचे बनवतात हे लोक. समोर हे बनवलेले साचे आहेत, इकडे साच्याच्या आकारात घेऊन साचे बनवतात हे. बॅक साईडने आलेलो, बॅक साईडने खूप चिखल होता, पुढून सोडत नव्हते म्हणून बॅक साईडने आलो होतो. आता परत आम्ही दुसऱ्या कारखान्यात चाललो आहे. खाली बघा चिखल किती चालू आहे. आता परेल वर्कशॉपमधून बाहेर निघालो आहे. जास्त व्हिडिओ काय काढायला भेटला नाही. आता पुढे आम्ही भारत माताला चाललो आहे, गणसंकुलमध्ये आम्ही पुढे चाललो आहे. आम्ही आता पुढे चाललो आहे भारत माताला. आम्ही येताना बसने झालो 15 नंबरने, पण आता जवळच आहे भारत माता म्हणून आम्ही आता चालतच चाललो आहे भारत माताला. बघूया आता. गुणसंकुलमध्ये आम्ही आता सुतार गल्लीचा गणपती बनतोय. बाप्पा राजा सुतार गल्ली, पहिली गल्ली. जे मागे गणपती बाप्पाच्या सिंहासन असतं त्या सिंहासनाची तयारी चालू आहे. इथे बनवतात आहे पुरा शाडू मातीने सिंहासन हे पुरं बनवतात.
मित्रांनो, आता आपण राजन झाडांच्या वर्कशॉपमध्ये आलो आहे. इथे खूप मूर्त्या करतात आहे. मागच्या 2 हप्त्यापूर्वी एक गुजरातला मूर्ती गेली होती, सुरतचे बाप्पा म्हणून. त्यांच्याच वर्कशॉपमध्ये आज आलो आहे आपण राजन झाड सरांच्या. खूप विशाल मूर्त्या आहेत, मोठ्या मोठ्या. तेजुकाच्या राजाची पण मूर्ती इथेच बनते याच वर्कशॉपमध्ये. जास्त मूर्त्या नाहीत, पण सुंदर आणि सुरेख मूर्त्या आहेत. इथे गणपतींच्या साच्याला पेंटिंग चालू आहे. ही पण तेजुकाच्या राजासारखी मूर्ती आहे. ही पण समोर एक मूर्ती आहे. खूप साऱ्या मूर्त्या आहेत तेजुकाच्या राजासारख्या सेम. मित्रांनो, ही होती वर्कशॉप राजन झाड सरांची. आम्ही निघालो आहे. आता बघूया परत. आता इथे विजय आर खातूच्या स्टुडिओमध्ये जायला भेटतं आहे का, तिथे पण बघूया. गेलो तर गेलो, नाही तर नाही जाणार. आता आम्ही चाललोच आहे बकरी अड्ड्याला. तिकडे बघूया कोणत्या कोणत्या गणपतीचं आगमन आहे आज. तिकडे मला वाटतं एक गुजरातचा गणपती आहे, तो बघायला जाऊया. रेडी आहे की नाही माहीत नाही. आता आपण तिकडे जाऊया बकरी अड्ड्याला. चला तर बकरी अड्ड्याला पोहोचूया. तर मित्रांनो, मी आता बकरी अड्ड्याला आलेलो. बकरी अड्ड्याला आता हा एक गणपती आहे, तो गुजरातला जाणार आहे. वसलड्याचा सम्राट आहे. गुजरातला बाप्पा निघणार आहे, गुजरातला जायला निघणार आहे. हा समोर आता अजून रेडी नाही झाला आहे. 7-8 वाजतील, पण हा गणपती गुजरातला जाणार आहे. बकरी अड्ड्याला आम्ही आता. बकरी अड्ड्याचे काय पण गणपती असतील ते सगळे आता कवर करूया. हा समोर तुम्ही बघू शकता, हाच आहे तो वसलड्याचा सम्राट, जो गुजरातला निघणार आहे जायला. आता सध्या सगळ्या बॅनर लावलेले, ते काढायची तयारी चालू आहे. त्याचं आता आगमन तिथे 27 तारखेला होणार आहे, संडेला, गुजरातमधून. मी आता पुढे आलो आहे बकरी अड्ड्याला. इकडे पण काय काय गणपतीचे मूर्त्या बनवायला चालू आहे. समोर बघितलं तर तुम्ही बघू शकता युवराजांचा साम्राज्य हा गणपती आहे. खूप इकडे पण गणपती आहे बकरी अड्ड्याला बनतात आहे. आम्ही आता बकरी अड्ड्यावरून आलो होतो, तर बकरी अड्ड्यावरून बोलले असंच चल चिंतामणीची काय अपडेट बघूया. चिंतामणीचं कसं काय मंडप बनतं आहे. तर चिंतामणीचा अजून मंडप बनतं आहे. आगमनीच्या इथे पण आलो होतो बकरी अड्ड्यावरून, तर चिंतामणीचं पण बघूया काय काय अपडेट आहे. तर चिंतामणीचा अजून स्टेज बनतो आहे. आगमन मला वाटतं कदाचित 2 सप्टेंबर किंवा 9 सप्टेंबरला असेल. अजून रेडी नाही झालं आहे, डेकोरेशन चालू आहे काम. आम्ही आता काळा चौकीच्या महागणपतीच्या बरोबर समोर आहे. चिंतामणीच्या इकडनं स्ट्रेट आलो की समोरच काळा चौकीचा महागणपती आहे. आपल्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे काळा चौकीचा महागणपती. त्याचं आता उद्या आगमन आहे 27 तारखेला. उद्या नाही, परवा होईल म्हणजे आगमन. ह्याच्या समोर आहे, इकडे काळा चौकीचा महागणपती बसतो. आणि इथे ब्रिजच्या खाली बघा ड्रॉइंग कशी केली आहे, एकदम मस्तपैकी. तर मित्रांनो, मुंबईचा राजाचं मेन गेट आहे समोर. मुंबईचा राजा